नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टी-ई-टीसाठी आणखी एक टॉपिक आपण टाकत आहे तो म्हणजे टाईप्स ऑफ फोबिया. फोबिया म्हणजे भीती. एखाद्या व्यक्तीला कोणत्या एखाद्या कारणामुळे किंवा गोष्टीमुळे जर भीती वाटत असेल तर आपण म्हणतो त्याला त्या गोष्टीचा फोबिया आहे. फोबिया म्हणजे भीती. तर आपण प्रत्येक टाईप त्याचा पाहणार आहे. पहिला टाईप आहे आपला एअरपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात. हे आपल्याला टी-ई-टीमध्ये याच्यावर आधी 2 प्रश्न विचारलेले होते. एक विचारलेला आहे पुस्तकांपासून भीती वाटते त्याला कोणता फोबिया म्हणतात, आणि दुसरा होता जर कोणाला ट्रॅव्हलिंगपासून भीती वाटते तर त्याला कोणता फोबिया म्हणतात. तर आपला पहिला फोबिया आहे तो म्हणजे एअरपासून, म्हणजे हवेपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात एरोफोबिया. एअरपासून, एरो नाव जसंच्या तसं आहे, लक्षात ठेवण्यासाठी इझी आहे. एअरपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात एरोफोबिया. नाव किचकट आहेत, क्रिटिकल आहेत, पण लक्षात ठेवावे लागतील. एअरपासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात एरोफोबिया. नेक्स्ट पाहणार आहे आता आपण, जर कोणाला ब्युटीपासून, सुंदरतेपासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात सेलोफोबिया. जर कोणाला सुंदरतेपासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात सेलोफोबिया. नेक्स्ट, जर कोणाला बर्थ म्हणजे जन्मापासून जर भीती वाटत असेल तर त्याला जेनोफोबिया असे म्हणतात. जर कोणाला बर्थ म्हणजे जन्मापासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात जेनोफोबिया. नाव किचकट आहेत, क्रिटिकल आहेत, पण लक्षात ठेवावे लागतील. एक्झाममध्ये याच्या आधी 2 वेळा प्रश्न विचारलेला आहे, पुन्हा पण विचारू शकतात, म्हणून लक्षात ठेवायचं. बर्थपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला जेनोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट आहे आपला ब्लडपासून म्हणजे रक्तापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर रक्तापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला म्हणतात हेमेटोफोबिया. आता एक गोष्ट अशी आहे की रक्ताचा अभ्यास करण्याच्या शास्त्राला हेमेटोलॉजी म्हणतात. रक्ताचा अभ्यास करण्याच्या शास्त्राला काय म्हणतात, तर हेमेटोलॉजी म्हणतात. आणि रक्तापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, त्याला म्हणतात हेमेटोफोबिया. नेक्स्ट आहे आपला बर्गलरपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात स्केलेरोफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. बर्गलरपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात स्केलेरोफोबिया. नेक्स्ट, चाइल्ड बर्थपासून जर कोणाला भीती वाटत असेल, चाइल्ड बर्थपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात मेयुइसीफोबिया. लक्षात ठेवायचं, नाव खूप क्रिटिकल आहे पण लक्षात ठेवावे लागतील. चाइल्ड बर्थपासून, लहान मुलांच्या जन्मापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात मेयुइसीफोबिया. नेक्स्ट आहे, जर लहान मुलांपासून कोणाला भीती वाटत असेल, लहान मुलांपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला म्हणतात पॅडोफोबिया. लक्षात ठेवायचं, लहान मुलापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात पॅडोफोबिया. त्यानंतर नेक्स्ट, क्राऊड, गर्दी किंवा मोब. बघ, गर्दीपासून जर कोणत्या व्यक्तीला भीती वाटत असेल, म्हणजे आपण पाहतो ना गर्दीपासून काही लोक वेगवेगळे असतात, त्यांना गर्दीपासून भीती वाटते, तर त्याला काय म्हणतात, त्याचं नाव लक्षात ठेवायचं आपल्याला ओचलोफोबिया. गर्दीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात ओचलोफोबिया. नेक्स्ट, डार्कनेसपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, डार्कनेस म्हणजे अंधारापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला म्हणतात नक्टोफोबिया. अंधारापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात नक्टोफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर डेथपासून जर कोणाला भीती वाटत असेल, ही भीती तर सर्वांनाच वाटते, जर कोणाला मरणापासून, डेथपासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात थॅन्टोफोबिया. थॅन्टोफोबिया. जर कोणाला डेथपासून म्हणजे मरणापासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात थॅन्टोफोबिया. त्यानंतर आपण नेक्स्ट पाहणार आहे डेप्थ. डेप्थ म्हणजे खोली. जर खोलीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात बॅथोफोबिया. जर एखाद्याला खोलीपासून, खोली म्हणजे डेप्थ म्हणजे खोलीपासून जर भीती वाटत असेल तर त्याला म्हणतात बॅथोफोबिया. त्यानंतर नेक्स्ट आहे, जर कोणा व्यक्तीला डिसीजपासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात पॅथोफोबिया. वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज असतात, ते डिसीजपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात पॅथोफोबिया. आपल्याला डिसीज वगैरे दिसून येतात, त्याच्यापासून जर भीती कोणाला वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, पॅथोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट, जर कोणाला डॉगपासून, मॅक्झिमम लोकांना याची भीती असते, त्याला आपण फोबिया म्हणतो. जर डॉगपासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतो सायनोफोबिया. जर कुत्र्यापासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात सायनोफोबिया. नेक्स्ट आहे आईज.
म्हणजे डोळ्यांपासून कोणाला भीती वाटत असेल, हे बा डोळे इथं मी दाखवलेले आहेत, जर डोळ्यांपासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात ऑप्थॅल्मोफोबिया. जर कोण्या व्यक्तीला डोळ्यांपासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात ऑप्थॅल्मोफोबिया. त्यानंतर नेक्स्ट पहा, आगीपासून जर कोणाला भीती वाटत असेल, फायर म्हणजे आग, आणि आगीपासून जर कोणाला किंवा फायरपासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला म्हणतात पायरोफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. जर कोणाला आगीपासून किंवा फायरपासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात पायरोफोबिया. TETला याच्या आधी याच्यावर प्रश्न आलेले आहेत, म्हणून हे चॅप्टर आपल्यासाठी इम्पॉर्टंट होऊन जाते. नेक्स्ट आहे आपलं फॉरेनर्स. जर आपल्याला फॉरेनर्सपासून भीती वाटत असेल तर आपल्याला कोणता फोबिया झाला, तर आपल्याला झाला झेनोफोबिया. फॉरेनर्सपासून जर आपल्याला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात झेनोफोबिया. त्यानंतर पहा, घोस्ट म्हणजे भूतांपासून जर भीती वाटत असेल, तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात फास्मोफोबिया. नाव खूप क्रिटिकल आहेत पण लक्षात ठेवायचे आहेत. जर भूतापासून तुम्हाला भीती वाटत असेल, घोस्टपासून भीती वाटत असेल तर त्याला फास्मोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. भूतापासून भीती वाटण्याला फास्मोफोबिया. नेक्स्ट आहे, हा प्रश्न TETला विचारला होता. जर एखाद्या व्यक्तीला बुक्सपासून भीती वाटते तर त्याला काय म्हणतात, तर आपल्याला ही गोष्ट इथं लक्षात ठेवायची. जर कोणाला पुस्तकांपासून जर भीती वाटत असेल तर त्याला बिब्लोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं क्लिअर कट लक्षात ठेवायची आहे. जर कोणाला पुस्तकांपासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात बिब्लोफोबिया. पुस्तकांपासून भीती वाटणे त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात बिब्लोफोबिया. नेक्स्ट आहे गॉड म्हणजे देवापासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात थिओफोबिया. काय म्हणतात, गॉड म्हणजे देव, आणि देवापासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात थिओफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता आपण नेक्स्ट जाऊ, ओल्ड एज म्हणजे म्हातारपणापासून. ओल्ड एज म्हणजे जास्त वय किंवा म्हातारपण याच्यापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, त्याला म्हणतात जेराफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. जर एखाद्या व्यक्तीला म्हातारं होऊ नये किंवा वय जास्त होते याच्यामुळे जर भीती वाटत असेल, याच्यासाठी जर भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात जेराफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. नेक्स्ट पहा, इन्सेक्ट्सपासून. काही लोकांना कॉकरोच, वेगवेगळ्या इन्सेक्ट्सपासून भीती वाटते तर त्याच्या फोबियाला काय म्हणतात, तर त्याच्या फोबियाला म्हणतात एंटोमोफोबिया. नाव क्रिटिकल आहेत पण लक्षात ठेवायचे आहेत, कारण की TETमध्ये याच्या आधी प्रश्न विचारलेला आहे. 21 तारखेला आपली TET आहे. त्याच्यामुळे क्राईज ऑफ ॲनिमल, यंग वन ऑफ ॲनिमल, होम ऑफ ॲनिमल आणि फोबिया ह्या गोष्टी क्लिअर करणं आपलं गरजेचं आहे. इन्सेक्ट्सपासून ज्यांना भीती वाटते त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात एंटोमोफोबिया. नेक्स्ट आपण पाहणार आहे, नॉलेजपासून जर कोणाला भीती वाटत असेल, नॉलेज म्हणजे ज्ञानापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात ग्नोसिफोबिया. ग्नोसिफोबिया ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. ग्नोसिफोबिया म्हणतात त्याला. नॉलेजपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला ग्नोसिफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट पहा, मॅरिज म्हणजे लग्नापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात गॅमोफोबिया. जर कोण्या व्यक्तीला लग्नापासून जर भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात गॅमोफोबिया. इथं बा एक चित्र आपण पिक्चर इथं टाकलेलं आहे की लग्नापासून तो व्यक्ती पळून जात आहे, म्हणजे त्याला फोबिया आहे. कोणता फोबिया आहे, तर लग्नापासून जर कोणत्या व्यक्तीला भीती वाटत असेल तर त्याला गॅमोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट आपण पाहणार आहे मेडिसिनपासून. मेडिसिन म्हणजे औषधांपासून जर कोणाला भीती वाटत असेल, लहान मुलांना तर जास्तच औषधांपासून भीती वाटते, तर त्यांना कोणता फोबिया म्हणतात हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, तर त्यांना फार्माकोफोबिया असे म्हणतात. जर कोणाला मेडिसिन म्हणजे औषधीपासून जर भीती वाटत असेल तर त्याला फार्माकोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर बा मदरहूडपासून जर भीती वाटत असेल, म्हणजे आईपासून जर भीती वाटत असेल तर त्याला मेट्रोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. मदरहूडपासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात मेट्रोफोबिया. जवळपास अशी तर गोष्ट होणार नाही की आईपासून भीती वाटणार, पण तरी आपल्याला लक्षात ठेवायचं की आईपासून जर भीती वाटत असेल मदरहूडपासून तर त्याला काय म्हणतात, मेट्रोफोबिया. त्यानंतर पहा, पेनपासून, दर्द, जखम याच्यापासून जर काही दुखत असेल, तर वेदना होत असतील तर याच्यापासून जो फोबिया आपल्याला निर्माण होतो त्याला ॲग्लोफोबिया असे म्हणतात. काय म्हणतात त्याला, त्याला म्हणतात ॲग्लोफोबिया.
म्हणजे वेदनेपासून जर कोणता फोबिया तयार होत असेल तर त्याचं नाव आहे ॲग्लोफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर हाईट म्हणजे उंचीपासून किंवा ऊंचाईपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला ॲक्रोफोबिया असे म्हणतात. हाईटपासून जर कोणाला भीती वाटत असेल, हा व्यक्ती हाईटपासून घाबरत आहे, तर याला कोणता फोबिया आहे, तर या व्यक्तीला फोबिया आहे तो म्हणजे ॲग्रोफोबिया आहे, असं त्या व्यक्तीला. चला नेक्स्ट, हाईटपासून म्हणजे उंचीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर आपण त्याला नाव दिलं ॲक्रोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट प्लेजर म्हणजे आनंदापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला हेडोनोफोबिया असे म्हणतात. प्लेजर म्हणजे आनंदापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, हेडोनोफोबिया. नेक्स्ट पॉयझन म्हणजे जहरापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला टॉक्झिकोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची आहे. जर कोणाला पॉयझन म्हणजे जहरापासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात टॉक्झिकोफोबिया. नेक्स्ट आहे पॉवर्टी म्हणजे दरिद्री, आणि त्याच्यापासून जर कोणाला फोबिया वाटत असेल, भीती वाटत असेल, पॉवर्टीपासून जर भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात पेनिओफोबिया. पॉवर्टीपासून गरिबीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात पेनिओफोबिया. नेक्स्ट अगली म्हणजे विद्रूप दिसणे, त्याच्यापासून जर कोणाला भीती वाटत असेल की अगली दिसलं नाही पाहिजे, इथं अगलीचं स्पेलिंग UGLY पाहिजे होतं, ते आय झालं चुकीनं. तर अगलीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्या फोबियाला काय म्हणतात, त्याला म्हणतात कॅकोफोबिया. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. अगली दिसण्यापासून कोणाला जर भीती वाटत असेल तर त्या फोबियाला काय म्हणतात, त्याला म्हणतात कॅकोफोबिया. नेक्स्ट आहे स्टडीपासून म्हणजे अभ्यासापासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्या फोबियाला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात लोगोफोबिया. जर अभ्यास करण्यापासून आपल्याला भीती वाटत असेल किंवा लहान मुलांना भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात लोगोफोबिया. नेक्स्ट आहे वेळेपासून जर कोणाला भीती वाटत असेल, आता कोणत्या व्यक्तीला वेळेपासून भीती वाटते तर त्यांना कोणता फोबिया झाला असे म्हणतात, तर त्यांना क्रोनोलॉजी म्हणजेच क्रोनोफोबिया झाला असे म्हणतात. आपण टाईम लिमिट सेट करतो ना, त्याला आपण क्रोनोलॉजी म्हणतो. तर त्याच्यावरूनच लक्षात ठेवायचं, टायमापासून जर कोणत्या व्यक्तीला भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया झाला, त्याला झाला क्रोनोफोबिया. नेक्स्ट ओल्ड मेमरीज म्हणजे जुन्या आठवणीपासून जर कोणाला भीती वाटत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, त्याला म्हणतो मेनेमोफोबिया. जुन्या आठवणी ओल्ड मेमरीजपासून जर भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो मेनेमोफोबिया. जर कोणत्या व्यक्तीला वुमेन म्हणजे स्त्रियांपासून भीती वाटत असेल तर त्याला गॅनोफोबिया असे म्हणतात. जर कोणत्या व्यक्तीला स्त्रियांपासून भीती वाटत असेल म्हणजे वुमेनपासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया झाला, तर त्याला गॅनोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट आहे याच्या अपोजिट, जर एखाद्या स्त्रीला मेलपासून म्हणजे पुरुषांपासून जर भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात अँड्रोफोबिया. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आपण इथं काय पाहिलं होतं, जर एखाद्या स्त्रीला पुरुषापासून भीती वाटत असेल, एखाद्या पुरुषाला स्त्रीपासून भीती वाटत असेल तर त्याला गॅनोफोबिया असे म्हणतात. आणि एखाद्या स्त्रीला पुरुषापासून भीती वाटत असेल तर त्याला अँड्रोफोबिया असे म्हणतात. इथं पुरुषापासून भीती वाटणे आहे तर त्याला अँड्रोफोबिया म्हणतात, आणि स्त्रीपासून भीती वाटणे आहे त्याला गॅनोफोबिया असे म्हणतात. नेक्स्ट जर कोणाला वॉटर म्हणजे पाण्यापासून भीती वाटत असेल तर त्याला हायड्रोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. वॉटर म्हणजे पाणी, आणि पाण्यापासून भीती वाटत असेल तर त्याला काय म्हणतात, हायड्रोफोबिया. जर कोणाला वर्क म्हणजे कामापासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात इरोगोफोबिया. जर कोणाला कामापासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात इरोगोफोबिया. नेक्स्ट आहे जर कोणाला रायटिंग म्हणजे लिखाण कामापासून भीती वाटत असेल तर त्याला ग्रॅफोफोबिया असे म्हणतात. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. जर कोणाला रायटिंग म्हणजे लिखाण कामापासून भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, त्याला म्हणतात ग्रॅफोफोबिया. जर कोणाला लठ्ठ होण्यापासून भीती वाटत असेल, फॅट होण्यापासून, गेटिंग फॅट, तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात लिपोफोबिया. जर कोणाला फॅट होण्यापासून
फॅट होण्यापासून जर भीती वाटत असेल तर त्याला कोणता फोबिया म्हणतात, तर त्याला म्हणतात लिपोफोबिया. ही आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. फॅट होण्यापासून भीती वाटणे म्हणजे कोणता फोबिया? लिपोफोबिया. नेक्स्ट, हा TETमध्ये प्रश्न विचारलेला आहे. जर ट्रॅव्हलिंगपासून कोणाला भीती वाटत असेल तर त्याला होडोफोबिया असे म्हणतात. गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. ट्रॅव्हलिंगपासून भीती वाटत असेल तर काय म्हणतात, तर त्याला म्हणतात होडोफोबिया. ही गोष्ट आपल्याला इथं क्लिअर कट लक्षात ठेवायची आहे. याच्या आधी आपण खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत. हा पुन्हा एक व्हिडिओ टाकलेला आहे. यांच्यावर प्रश्न 100% TETमध्ये विचारले जातात, म्हणून ह्या गोष्टी तुम्ही क्लिअर करणं गरजेचं असते. आणि तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहून तुमचे मार्क्स कव्हर करा. धन्यवाद.